आपल्याला काय वाटत होतं की भारतात निसर्ग भरपूर आहे, प्रचंड झाडं आहेत, प्रचंड जंगल आहेत, पक्षी आपल्या आजूबाजूला आहेतच, प्राणी आपल्या आजूबाजूला आहेतच, काय गरज आहे त्याच्याकडे लक्ष द्यायची? कारण असं त्याचा अर्थ आहे की ते अबंडंट आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. जवळजवळ 9% जंगल फक्त आता आपल्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. विकासाच्या नावाखाली बरंचसं हे घडलेलं आहे. ईट द इंटरेस्ट अँड कीप द कॅपिटल हे प्रिन्सिपल पाळलं पाहिजे. म्हणजे व्याज वापरा पण मुद्दल तसंच राहू दे. तसं न करता काही ठिकाणी आपण मुद्दलाला हात घातलाय. पक्षी हे समृद्धीचं प्रतीक आहे. गरुड जिथे आहे ते जंगल सुरक्षित का? तर गरुड आहे म्हणून एक अन्न साखळी आहे ना. गरुड आहे म्हणून उंदीर आहे, उंदीर आहे याचा अर्थ धान्य आहे, धान्य आहे याचा अर्थ शेती आहे, शेती आहे याचा अर्थ माणूस आहे. Birds are litmus paper of environment. They indicate something, they say something. आणि पक्षी किंवा प्राणी हे ब्रीड केव्हा करतात? मोस्ट आयडियल एन्व्हायरमेंटल कंडिशन्स मध्येच. म्हणजे प्रायोरिटी 1 काय आहे तर जंगल टिकलं पाहिजे. मी पक्षी वेडा आहे. इतकी आवड आहे की माझ्या स्वप्नात सुद्धा पक्षी येतात. ते पक्षी पण स्वप्नात येतात की जे मी पाहिलेले नाही. त्यामुळे मी या पक्ष्यांशी खूप एकरूप झालोय, एकजीव झालोय. मला जर का आजूबाजूला पक्षी नसतील तर ती ऑक्सिजन नसल्यासारखंच मला फील येतो. एव्हरी चाइल्ड इज अ बॉर्न एन्व्हायरमेंटलिस्ट. तर जन्माला येणारा प्रत्येक जीव मुळातच निसर्गप्रेमी असतो. त्यामुळे मुलांच्या वाढीमध्ये निसर्गाचा आणि पक्ष्यांचा प्रचंड मोठा वाटा. आपले गुरु आहेत ते, त्यांच्याकडनं आपण शिकायचंय आणि तो प्रत्येक जण आपल्याला काहीतरी शिकवतोय. माणसांनी घरटी बनवणं हे काही चुकीचं नाहीये, पण असं करत असताना निसर्गाशी हातमिळवणी करून जसं पक्षी आपली घरटी बांधतात अगदी सहजपणे निसर्गातलं साहित्य वापरून सोप्या पद्धतीने घरटी बांधतात. जर का पक्षी राहिले नाही तर मी पण राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. आणि काहीही झालं तरी पक्षी हे टिकलेच पाहिजेत, पक्षी हे राहिलेच पाहिजेत. आकाशामध्ये गरुड आणि भरारी ही घेतलीच पाहिजे.